नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी नमकीन शेवची भाजी बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य, ही शेव बारीकवाली बघा, मी ह्याची रेसिपी टाकलेली आहे। ही 1 वाटी घेतलेली आहे। ही बी मीठवाली शेव आहे, पण मोठी शेव आहे। ही 1 वाटी घेतलेली आहे। पापडी आहे, ही बी मिठाचीच आहे। ही 1 वाटी घेतलेली आहे। 1 टमाटर बारीक कापून घेतले, 1 कांदा बारीक कापून घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, चवीपुरतं मीठ आहे, आपल्याला जिरे लागणार आहे, तिखटवाली मिरची पावडर आहे, गरम मसाला पावडर, जिरे धने पावडर, हळद आणि तेल। कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। दीड चमचा तेल टाकलेलं आहे, चांगलं गरम होऊन द्यायचं। तेल गरम झालेलं आहे। अर्धा चमचा जिरं आणि कढीपत्ता, 1 कांदा बघा बारीक कापलेला आहे। जरा कांदा चांगला भाजून घ्यायचा। कांदा बघा चांगला भाजलेला आहे। त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया आपण। अर्धा चमच्याला मी थोडीशी कमी हळद टाकलेली आहे आणि 1 टमाटर बारीक कापून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेते। आपण टमाटर गळसतोवर जरा ह्याला ना हलवून घेऊया चांगलं। टमाटर बघा चांगलं गळलेलं आहे। गॅस फास्ट आहे, बारीक काय नाही आहे। यात 1 चमचा लसूण आणि आलं मी टेचून घेतलेलं आहे बघा, असं तुम्हाला दाखवलं नव्हतं मगाशी। चांगलं मिक्स करून घ्यायचं। मसाला बघा चांगला भाजलेला आहे हा। आता गॅस जरा बारीक करते। आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया। आता हे मी तुम्हाला कमी साहित्यामध्ये भाजी दाखवलेली आहे। 1 चमचा तिखटवाली मिरची पावडर आहे, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा जिरे धने पावडर। मिक्स करूया। हे बघा छान असं मिक्स झालेलं आहे। ह्याच्यामध्ये जर तुम्हाला टाकायचं असेल ना, तर 1 बटाटा चांगला शिजवायचा आणि टाकायचा, असं बारीक करून टाकायचं, नाही तर हाताने कुस्करून टाकायचं। तर छान लागते नाही भाजी, तुम्ही बनवून बघा। आणि मी कमी साहित्य दाखवलेली आहे आणि झटपट रेसिपी बनते। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा आणि कमेंट करत जा। मिक्स करूया चांगलं। मिक्स चांगलं करून घेतले बघा। आता तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता, थोडा पाण्याचा शितोडा द्यायचा आणि झाकण टाकायचं आणि जेवायला बसायच्या टायमाला बनवून खायचं। जर भाजीला काय नसेल तर हे असं बनवून जर खाल्लं तर एकदम चवीला एक तर छान आणि सुक्की भाजी एक बनते। नाही जर पातळ पाहिजे असेल तर बघा मी थोडंसं पाणी ओतते याच्यामध्ये। एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी आणि 1-2 मिनटं मी ह्याला झाकून ठेवते। 2 मिनटं झाले बघा, भाजी चांगली आपली वाफरलेली आहे आणि एकदम चविष्ट अशी छान अशी होते बघा। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।